आज आपण दोडक्याचा छिलका वाया न घालवता टेस्टी अशी भाजी आणि चटणी करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। हे मी अर्धा किलो दोडके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। दोडक्याच्या दोन्ही बाजूचे देठ काढून घ्यायची। दोडके घेताना असे गच्च असणारे दोडके घ्यायचे। हे असं दाबून पाहायचं, जर दोडकं जास्त दबत असेल तर ते शिळं आहे असं समजायचं। आणि छोटासा तुकडा घेऊन टेस्ट करायचा, कडू आहे की गोड आहे ते। कधी कधी दोडकं कडू राहतं, मग आपली भाजी सगळी कडू लागते, त्यामुळे आपण अगोदर टेस्ट करायचं। आता सर्व दोडक्याची सालं काढून घेऊ। अशी सर्व साल काढून घ्यायची आहे, म्हणजे दोडकं छान नरम शिजतं। सर्व दोडक्यांची सालं काढून झालेली आहेत। आपण हे सालं फेकून न देता याचा वापर भाजी आणि चटणीसाठी करणार आहोत। दोडक्याचे साधारण 2 इंचाचे तुकडे करून या तुकड्यांना उभं आणि आडवं असं कट करून घेऊया। हे आपले सर्व दोडके चिरून झालेले आहेत। आता यासाठी मसाला बनवूया। पॅन गरम झालेला आहे, यामध्ये 2 टीस्पून तेल टाकून घेऊ। आता यामध्ये आपण जी दोडक्याची सालं काढून घेतलेली आहे त्यातले अर्धे सालं टाकून परतवून घेऊ आणि अर्ध्या सालांची आपण चटणी करणार आहोत। आता यावरती झाकण ठेवून 2 मिनिट वाफवून घेऊ। गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे। हे अजून पूर्ण झालेले नाही आहेत, परत थोडा वेळ वाफवून घेऊ। असे कमी झाले म्हणजे समजायचे की हे छान वाफलेले आहेत। आता हे काढून थंड करून घेऊ। मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेली सालं 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या टाकून बारीक करून घेऊ। हे छान बारीक झालेलं आहे। आता यामध्ये 2 टीस्पून लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, 2 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद पावडर, 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीप्रमाणे मीठ आणि पाव टीस्पून जिरं टाकून बारीक करून घेऊ। हा खमंग मसाला तयार आहे। चिरलेल्या दोडक्यांमध्ये भरून घेऊ। थोडासा मसाला घेऊन दोडक्यामध्ये असं दाबून भरायचं आहे। सर्व दोडक्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे। हा उरलेला मसाला भाजीमध्ये टाकूया। पॅन गरम झालेला आहे, यामध्ये 2.5 टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, थोडासा कढीपत्ता टाकून थोडं परतवून घेऊ। आता यामध्ये भरलेली दोडकी टाकून मिक्स करून घेऊ। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। गॅसचा फ्लेम लो करून यावरती झाकण ठेवू। 2 ते 3 मिनिट झालेली आहेत। झाकण काढून चमच्याने फिरवून घेऊ। दोडके शिजण्यासाठी साधारण 10 मिनिट लागतील, तर मध्ये मध्ये झाकण काढून फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे दोडके करपणार नाहीत।
दोडके होत आलेले आहेत. आता यामध्ये उरलेला मसाला टाकून मिक्स करून घेऊ. मसाला छान मिक्स झालेला आहे. 2 मिनिट झाकून ठेवू. दोडके छान नरम झालेले आहेत. ही आपली सुकी भाजी तयार झालेली आहे. याच भाजीला थोडंसं गरम पाणी टाकून रस्सा भाजी करूया. मी यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी टाकू शकता. गॅसचा फ्लेम हाय करून 1 उकळी आल्यानंतर फ्लेम लो करून 2 मिनिट झाकून ठेव. ही मस्त रस्सेवाली भाजी तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम बंद करू. सालींच्या मसाल्यामुळे रस्सा मस्त घट्ट झालेला आहे आणि तरी पण खूप मस्त दिसत आहे. आता आपण उरलेल्या सालांची कुरकुरीत चटणी करूया. पॅन गरम झालेला आहे. यामध्ये 3 टीस्पून तेल टाकून उरलेली सालं टाकून भाजून घेऊ कुरकुरीत होईपर्यंत. गॅसचा फ्लेम हाय ठेवूनच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोडक्याची साली छान कुरकुरीत झालेली आहेत. आता गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये 1 टीस्पून तीळ टाकून थोडेसे परतून घेऊ. तीळ होण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही. साधारण 30 सेकंद परतून घ्यायचे आहेत. यामध्ये पाव टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर, थोडीशी हळद टाकून मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घेऊ. ही आपली चटणी तयार आहे. नॉर्मली आपण ज्या साली फेकून देतो त्याच सालीपासून अशी कुरकुरीत आणि खमंग चटणी बनवू शकतो. जर तुम्ही एकदा ही चटणी करून पाहाल तर कधीही तुम्ही सालं फेकून देणार नाही. ही चटणी लवकर नरम पडते, त्यामुळे जेवणाच्या थोडंसं आधी बनवायची आणि लगेच संपवायची. अशी ही मसालेदार रस्सा भाजी आणि कुरकुरीत खमंग चटणी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.